नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कुरा भागात मी विनय गाडी अवकर आपले सकाळी स्वागत करतो आहे. आता सकाळचे 6:30 वाजता आणि आज उठलो आहे खूपच लवकर, 6:15 उठलो आहे आणि फ्रेश वगैरे होऊन बाहेर पडायचं होतं म्हणून बापूला पण आज लवकर उठवलेलं. बाबल्या का घराकडे पूजा, त्यामुळे तो इलो नाही, नाहीतर जायचं होतं जे आपलं पाटाचं पाणी येतं धरणावरून तिथे ते शूट करायला जायचं होतं. कारण की तिकडेच पण सकाळचं मस्त धुकं पसरलेलं असतं आणि सूर्यकिरण अशी झाडांमधून येत असतं, त्यामुळे ते एकदम मस्त वाटतं आहे. आता पण तुम्ही मागे बघू शकता इकडचा निसर्ग. हे दाखवण्यासाठी खास मी आज लवकर उठलो आहे, कारण की उद्या जाणार आहे मुंबईला आणि बाबलो कधी लवकर उठा त्याची काही गॅरंटी नाही आहे, त्यामुळे नंतर तुम्हाला कधी बघायला मिळेल माहीत नाही, म्हणून हे खास दाखवण्यासाठी उठलो आहे. रान पण सगळं वाढलेलं आहे, तर चालायला थोडी भीती वाटते. तर मित्रांनो, हे आहे सकाळ सकाळचं आपलं वातावरण. आता तिथून सूर्य वर येईल. सूर्य उगवला आहे कधीच, पण ढगाळ थोडं वातावरण असल्यामुळे तितकासा वर आला नाही आहे. तर मित्रांनो, रोज सकाळी असा निसर्ग दिसतो, फक्त त्यासाठी लवकर उठावं लागतं. पूर्वी उठायचो मी लवकर, पण आता काय माहीत लवकर जाग येत नाही. आज पहिल्यांदाच आली आहे जाग, कारण की उद्या मुंबईला जायचं असल्यामुळे आज मी रात्रीच ठरवून ठेवलेलं. रात्री झोपायला पण लेट झालेलं, कारण वाडीतलं एक कार्यक्रम चालू होता आमच्याकडे, त्यामुळे. पण जाग तर लवकर आली, एकदम 5:15 झाली, त्यामुळे हे सगळं बघायला मिळालं. अजून थोड्या वेळाने संपूर्ण वातावरण बदललेलं असेल. हे फक्त एकदम 6 ते 7 या दरम्यान तुम्हाला मिळतं बघायला. मगाशी खूप दुखत होतं, पण सगळे कार्ड वगैरे कॉपी करायचे होते, त्यामुळे लेट झालं निघायला घरातून. बघा, शाळा पण आज एकदम लवकर. एवढा लवकर रे? हां, 7 वाजता. हळूहळू बरीच मंडळी येत आहेत शाळेत जाणारी आपली. हां, थांब रे, थांबा, एक फोटो काढू तुमचे. असेच थांबा. ते का घी मध्ये हात टाका त्याच्यावर, एकान गुंदरी. हां बस. हां, दात दिसा असे का दात कशा पटकन हात कानी कान कशा काजवतं. हां, चला. शाळेत तसं जायचा का प्लॅन नव्हता, पण आता हळूहळू सगळे विद्यार्थी दिसत आहेत जाताना आणि सर पण गेले आहेत. एक जस्ट फेरफटका मारून येऊया. नंदन इलो की नाही तो बघूया. नंदन काय? नंदन अजून इलो नाही. अजून इलोच नाही. तुम्ही दिला. अरे वा, गार्डन वगैरे करायचं काम चालू आहे वाटतं. घेऊतोच टेकून उभं राहू. हात हात असेच कशी पण ठेवा. असे एक पूर्ण असं लांबू जरा. आता टेक पूर्ण. हां बस, त्याचा टिक बघ. होय समोर. हां बस, हस मोठ्यानंच. चला सर.
मित्रांनो हा व्ह्यू बघा इथून कसा दिसतोय. मोबाईलमध्ये खूपच चांगला भारी दिसतोय. कुठला पक्षी? हा होय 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 हाय मोठो जाम. गरुड जातो. गरुड जाता जामच मोठा. हाय ला मित्रांनो तुम्हाला फक्त आवाज येईल यात, पण हा पक्षी केवढा मोठा आहे. हॉर्नबिल याचं नाव आहे. आमच्या इथे त्याला गरुड असं म्हणतात. मोबाईलमध्ये जर चुकून फोटो आला तर तुम्हाला दाखवतो. चान्सेस कमी आहेत, पण पक्ष्याचा आवाज एवढा मोठा आहे की पूर्ण आवाज घुमतोय आणि खूपच मोठा हॉर्नबिल आहे. कदाचित काका म्हणत होते तोच हा आहे. या माडाच्या झाडावर आहे. बऱ्यापैकी जवळ आलो आहे, तरी तो दिसणारा नाही आहे. जवळपास लांबीला 3 फूट असेल हा. एवढा उंच आहे. पक्षी बघतोय हो. तर मित्रांनो हे सर्व निसर्गाचे फोटो बघायचे असतील तर तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला व्हिजिट करावं लागेल. त्याची लिंक मी खाली देतो आहे. तर तिथे जाऊन नक्की बघा. मी खूप पूर्वीपासून हे सगळे निसर्गाचे फोटो टाकत आलो आहे आणि नॉर्मली फोननेच काढलेले असतात. पण जे तुम्हाला कॅमेऱ्यात असं दिसत असेल त्यापेक्षा खूप भारी त्या फोटोत दिसतं. तर एकदा नक्की जाऊन बघा. आता जाऊया पुढे. ना इतक्यात घरातनं निघाले असतील, त्यामुळे जाऊन तसं काय फायदो नाही. तरी एकदा फोन करून बघूया ना खय ते. आता ह्या पाण्यातून आपल्याला त्या पलीकडे जायचं आहे. तितकंसं काही जास्त पाणी नाही आहे वाटत आहे, पण ट्रॅक पण घातली आहे त्यामुळे भिजायला होणार एवढं नक्की. जास्त वाटत नसलं तरी ढोपराच्या वर पाणी आहे. इथे पक्ष्यांचे आवाज खूप येतात, ऐकायला येत असतील तुम्हाला. आणि हा नानांकडे जाण्याचा रस्ता आहे. अधूनमधून आम्ही दाखवत असतो नानांचं घर, नानांकडे जाण्याची वाट. पण आता नाना घरी आहेत की नाही तेवढं माहीत नाही आहे. आमच्याकडे तर आलेली नाही आहेत अजून. एकदा जाऊन बघूया आणि मग तिथून पुढे आपण गांगेश्वराच्या मंदिरात पण जाऊन येऊया. बरेच दिवस गेलेलो नाही आहे. मित्रांनो जेव्हा ह्या वाळाला खूप पाणी असतं, आपण क्रॉस करू शकत नाही, तेव्हा तिथून तिकडे पलीकडे जाण्यासाठी या साकवाचा वापर करतात. बघा बघ तुका नाही घेतलं. हा बघा हा साकवा आहे. नाना बरेचदा सांगत असतात या साकवाबद्दल की आज साकवावर नाही येईल आहे. म्हणजे ते इथून या साकवावरून जातात. इथून घरी जायला थोडं फिरून यावं लागतं, त्यामुळे थोडं 5 मिनटं लेट होतात. आणि हा आवाज येत असेल तो एक स्पीकर आहे, त्यात आवाज रेकॉर्ड करून या माकडांसाठी लावलेला असतो, जेणेकरून माकड येत नाही. पण वांढरांका पण याची सवय झालेली आहे, त्यामुळे आता वांढरे एका जुमानत नाही. आणि आता पण नानांच्या घरी ऑलमोस्ट पोचलो आहे आणि जास्त लांब नाही आहे हे अंतर. कॅमेऱ्यात तेवढं वाटत असलं तरी 10 मिनटाचंच अंतर आहे. नानांसाठी तर 5 मिनटाचं अंतर आहे. काहीतरी ठॉकटॉक ठुकठुक चालू आहे, म्हणजे नाना घरीच आहेत. काय रे हैसून थोय थंय काय पडलं मग आता घराकडे लागला की हां हां पडायला झालं म्हणून तो गेला नाही करायला. तर मित्रांनो आता हे नानांचं घर. हां आणि काकी उभी आहे बाहेरच. खय नाना
कधी गेले? आता हे दिसले नाही खय गेले चाकवावर ना गेले? काय माहित नाही पण आता गेले. हां मग माका दिसलेच नाही. आता ते कुत्रे आणलेले नानान. कुत्रे आणले नाही आहेत? हो, हे बघ. अरे वा, बांधलेली आहेत? रात्रीच आणलेले माझे जावं इथले घेऊन. हां. अरे किती होते? 2 जोडी. चला हा येतोय मग पुढे. हा गाव हिनीच गेले साकवण नाही गेले हिनीच गेले. काय माहित मग ती गमले नाहीत माका. इथून मागे तो पोल दिसत असेल तर माहीत नाही लाईटचा, तर त्याच्या पण पुढे ते एवढी सगळी नानांची शेती आहे. नाना असते तर बरंच काहीतरी तुमका सांगितलं नाही असतं. ही लिंबी ना ह्याच्यातलं एक कलाममधून माका दाबोळ्यात नव्हता. चला आता आपण डायरेक्ट देवळात जाऊया. हो ना काय देवळात सकाळी मग सोमवार सकाळीच मग दुपारी जातात की खै तुका देव पावलो इतकी वर्ष म्हणजे होतं खय तू रोज दर केपेक जात आहे. तुम्हीच नसतात जागेवर. इलं खय कधी झालं आता उद्या जाणार मी. इलं कशा का कसं? काय यायचं ना भाऊ काय यायचा ना तेव्हा टाइम नाही हा. तेव्हाच यायचा ना तेव्हा खरं आता कार्य तेव्हा टाइम नाही हा. परत गणपती येऊ झाला आता. येताना काय ते कॅश भरून भरपूर घेऊन ये होय कॅश आता भरलंय, पाकिट भरलंय तुमचं ठेवलंय. पाकिट भरलं सभा कधी येऊ कधी पण यावं ठेवलेला नाही पाकिट. तसं नाही म्हणजे आपल्याला समजा काय बॉडी काय ती बघ ना म्हणजे कसं आपल्याला बरोबर ते घेतलो आपलं हा, पाकिट ठेवलेलं भरून रिकाम्या की भरलेला नावासकट धरलेला नाही नाही पण रिकाम्या भरून भरल. रिकाम्या ठेवून उपयोग काय हा? भरलेला असला तर ते नाही रिकाम्या देतो कारण मुंबईला तुम्ही असंच करता छे, छे, छे. काय नाही सरा पगार झाला नाही ट्रेनला आलो साला आणि सरा ते विसरलो खाऊ आणायला मग हा? येतात आपली कशी ती मुंबईवाल्यांचा मुंबईवाल्यांका माहिती. तुम्ही तुमका मुंबई- काय? नाही नाही गावावाले का तुम्ही मुंबई काय आता गावाले तुम्ही काय म्हणता, पण ते गावाले लय छान आहे. मग बाकी गावाले लय मोपच छान आहे. तुम्ही काय फिरतास नारळांसाठी फिरतास की सकाळी सकाळी? गेलेलं भात लावलं बघू गेलेलं हम्म. परत ते जाऊ गावाला नाही मग मग आता काय चला ठीक. आता येताना काय काय घेऊन यायचे तू ते आणि जर समजा हम्म. सगळ्या आता किती गणपती मोजतस ना चारवाडी प्रत्येक काय तो काजू मोदक घेऊन ये नाही तर कसा माहिती आहे गाडी थांबतली त्या मोरी बांध काढून टाकणार गाडी नो एंट्री हम्म. जाम करून टाकणार रस्तो पॅक चालत हा बघूया मग गाडी कशी काढूची ती माझ्यावर. नाही बघूया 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 चला होय होय. मित्रांनो इथे खूप आवाज येत आहेत पक्ष्यांचे. कॅमेरा तेवढं कॅप्चर करतो आहे की नाही माहीत नाही, पण बऱ्याच पक्ष्यांचे बारीक बारीक आवाज येत आहेत. एकेकाळी या सगळ्या ऑडिओ क्लिप मी डाउनलोड करून मग व्हिडिओमध्ये टाकायचो आणि ते सर्व आवाज इथे मला येत आहेत का तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. त्या तिथे वर एक सुतार पक्षी आहे. तो जसा तो चोच तिकडे मारतोय झाडावर तसा आवाज येतोय त्याचा. तर मित्रांनो आता हळूहळू चालत मेन रोडला आलो आहे मी. आणि या वाटेने पावसातून सहसा कोणी येत नाही, मेन रोडनेच येतात कारण की खूप रान वगैरे असतं, त्यामुळे सरपटणारे प्राणी खूप असतात या वाटेत. पण तुम्हाला सगळा निसर्ग दाखवायचा होता म्हणून या वाटेने आलो. आणि मोस्टली मी हीच वाट प्रिफर करतो कारण की इथून येताना थोडं बरं वाटतं. तिथून तेवढं मजा येत नाही. गाडीने वगैरे येताना तिथून ठीक आहे, पण पायी यायचं असेल तर याच वाटेने मी येतो. मित्रांनो ही नारिंगातली दुसरी प्राथमिक शाळा. दरवेळेला आमच्या इकडची शाळा मी दाखवतो, पण आता इथून देवळात जाताना
जस्ट आता मी पास होत होतो तर इथे प्रार्थना चालू आहे. तर आपण हळूच एकदा नजर टाकूया शाळेवर, कारण की शाळा बरेचदा बाहेरून दाखवले पण आतून कधी दाखवलेली नाही आहे.